पुढच्या बातमीकडे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजप खासदार आणि आमदारांची एक बैठक पार पडली। यावेळी भाजप राष्ट्रीय सहसंघटन महामंत्री शिवप्रकाश, भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण आणि इतर मान्यवर उपस्थित होते। तर विधान परिषद निवडणुकीतल्या भाजपच्या घवघवीत विजयासाठी रवींद्र चव्हाण यांचा यावेळी सत्कार झाला। महाराष्ट्र भाजपचे खासदार आणि आमदारांसोबत मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला। मोदी सरकारची 12 वर्ष या संदर्भात विविध कार्यक्रमांचा मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतला। SIR अभियान, पंडित दीनदयाळ उपाध्याय प्रशिक्षण महाअभियानावर यावेळी चर्चा झाली आणि सर्व कार्यक्रमांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काही सूचना दिल्या। SIR मोहिमेमध्ये निष्क्रिय आमदारांच्या बैठकीमध्ये कान उघडणी सुद्धा झाली। केंद्र सरकारच्या 12 वर्ष पूर्तीनिमित्तानं प्रत्येक मतदारसंघातील नागरिकांना विकास कामांची माहिती देण्याच्या सूचना दिल्या गेल्या।